नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सोप्या पद्धतीने पोह्यापासून आणि गुळापासून मोदक बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। मी इथे अर्धा कप पोहे घेतले आहेत आणि एक पाव गुळ घेतला आहे। जसं लागेल तसं दूध, 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट आहे, 2 चमचे मिल्क पावडर आणि गार्निशिंगसाठी कलरची टूटी फ्रुटी घेतली आहे आणि हे सिल्वर पेपर आहे, आपल्या गार्निशिंगसाठी लागणार आहे। चला तर मग कृतीला सुरुवात करूया। इथं मी गॅस लावून घेतला आहे आणि याच्यामध्ये हे आपले पोहे टाकून घेते आहे। पोहे छान हलके असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला। पोहे आपले छान भाजून झालेत, यांचा कलर हलका हलका झालाय, तर आपण आता काढून एका भांड्यात घेऊया। आता मी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आपले भाजलेले पोहे थंड झालेत। आता यामध्ये टाकून घेते मी। तसंच यामध्ये घालणार आहे मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट आणि आपला हा गूळ आणि हे छान एकजीव करून घेणार आहे मी। याला मिक्सरला फिरवून घेते। आता हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेतले। आता याच्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये आता टाकते टूटी फ्रुटी, एकदम कलरफुल आणि छान दिसावं म्हणून। आणि आता याला मिक्स करूया। हे मी गरम दूध घेतले आणि जसं लागेल तसं मिश्रणामध्ये टाकून हे छान मिक्स करून घेऊयात आपण अशा पद्धतीने। आता या मोल्डला मी तूप लावून घेतले आणि आता तुम्हाला करून दाखवते। हे पहा किती सुंदर अशी टूटी फ्रुटी दिसतेला सुरेख। अशाच पद्धतीने सगळे बनवून घेते मी। अशा पद्धतीने आपले हे मोदक बनवून तयार आहेत। पहा किती सुंदर आणि सुरेख दिसतात, चवीलाही अप्रतिम लागतात। तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचे हे मोदक कसे झाले। आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।